वैशाली नेमन कोकणी कट्टे ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी शेंगदाणा बर्फी। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी 200 ग्रॅम शेंगदाणे घेतले, 2 छोटे चमचे रवा घेतलाय, 1 चमचा साजूक तूप घेतलाय, 50 ग्रॅम साखर घेतली आहे, 3 चमचे मिल्क पावडर घेतली आहे। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राइब करा आणि कमेंटमध्ये सांगा। इथे आता आपली कढई गरम झाली आहे, शेंगदाणे भाजून घेऊया। चांगले खरपूस भाजायचे। नेहमी आपण चिक्कीचा प्रकार बघितलाय, शेंगदाणा बर्फी कधी ऐकली नसेल तुम्ही, छान सुंदर लागते। हे पहा, आता आपले शेंगदाणे छान भाजून झाले। आता आपण एका डिश मध्ये काढून घेऊया आणि थंड करत ठेवूया आपण। शेंगदाणे आपले थंड होईपर्यंत आपण इथे रवा भाजून घेऊया। रवा छान भाजून घ्यायचा आहे, जसं आपण शिऱ्याला कसा भाजतो त्याचप्रमाणे भाजून घ्यायचे। हे बघा, असा रवा छान भाजून घ्यायचा, बारीक करायचा गॅस। हे बघा, आता आपला रवाही छान भाजून झालेला आहे। गॅस बंद करून तो काढून घेऊया। आता आपण साखरेचा पाक करून घेऊया। जेवढी साखर आहे तेवढं पाव भागणे आपण पाणी घेणार आहे। इथे आता आपल्याला एकतरी पाक करून घ्यायचे, चांगलं ढवळत राहायचे। आता आपण चेक करूया पाक झालाय का। बघा, हे बघा झालाय तर आपला। गॅस बंद करूया। इथे आता आपण शेंगदाणे सोलून घेऊया। तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ही बर्फी सालासकट पण करू शकता। एवढंच की थोडासा कलर काळपट येणार। शेंगदाणे आपले सालं काढून झाली आहे, मिक्सरला लावून घेऊया। एकदम बारीक कूट करायचे आपल्याला।
बघा असं बारीक करायचं आहे. मी आता कढई पुन्हा गरम करत ठेवली आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. आणि गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. थोडं थोडं कूट टाकायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे. हे बघा असं. हे बघा असं थोडं थोडं टाकायचं आहे आणि हलवत राहायचं आहे पाकामध्ये. मिल्क पावडर, छान मिक्स करून घ्यायचे. हे बघा असं छान बर्फी लागते ही. नक्की एकदा करून बघा. रवा, हे बघा आता आपलं बर्फीचं मिश्रण छान झालंय. एकदम स्मूथ झालंय. झालंय आपलं बर्फीचं मिश्रण. गॅस बंद करून घेऊया. आता आपण डिशला तूप लावून घेऊया. तूप लावून झालंय. आता आपलं हे मिश्रण घेऊया थापून आपण. असं छान पसरवून घ्यायचे. हे पहा आता आपली छान थापून झाली आहे. आता आपण कट करून घेऊया. वड्या काढून घेऊया. जशा शेप मध्ये पाहिजे तशा शेप मध्ये तुम्ही पाडू शकता. वड्या आपल्या कट करून झाल्या की 10 मिनिटांसाठी ठेवूया. 10 मिनिटं झाली आपल्या बर्फीला आपण थंड करत ठेवले ते. आता आपण बघूया टिकते का. हे बघा छान आपल्या वड्या पडतात आहे. वेगळा प्रकार बर्फीचा. आवडला तर नक्की सांगा कमेंट मध्ये.
आजची बर्फी कशी वाटली नक्की मला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा.